ठीक आहे. तर विथ रिस्पेक्ट टू डेटा ट्रान्सफॉर्मेशन आपण मोस्ट ऑफ द थिंग्स बघितलेल्या आहेत. आणि आज आपण नेक्स्ट पार्ट बघणार आहे तो म्हणजे ठीक आहे, डेटा ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय. विथ पॉवर क्वेरी एडिटर मध्ये जे काय ऑप्शन्स आहेत डेटा चेंज करण्यासाठी, टू ट्रान्सफॉर्म द डेटा, टू कन्वर्ट द डेटा फ्रॉम ओके व्हेरियस आस्पेक्ट्स, तर ते सगळे ऑप्शन्स आपण ऑलरेडी एक्सप्लोर केलेले आहेत. ओके, तर आज जो पार्ट बघणार आहे तो पार्ट आहे what we I mean the various ways to get connected with data sources. क्वेरी एडिटर मधूनच आहे, बट येस देर आर 3 डिफरंट टाइप्स की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे त्याला स्टोरेज मोड्स इन पॉवर बीआय असं म्हटलं जातं, किंवा वी कॅन से स्टोरेज सॉरी कनेक्शन मोड्स इन पॉवर बीआय. ठीक आहे, तर लेट्स सी व्हाट इज दिस मीन. Let me open the Power BI file. Okay, or I can open the blank file also. Right? I don't know. No, but let's open. So let's understand what is storage mode and how the Power BI manages the data when we get connected to the source. Okay. तर पॉवर बीआय मध्ये 3 स्टोरेज मोड्स आहेत. एक म्हणजे लाईव्ह कनेक्शन आहे, दुसरं म्हणजे डायरेक्ट क्वेरी आहे, आणि तिसरं म्हणजे इम्पोर्ट मोड आहे. आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे तो पण आपल्याला आज समजून घ्यायचा. सो लेट्स से फर्स्ट जो मोड आहे तो कनेक्शन मोड इम्पोर्ट. बाय डिफॉल्ट पॉवर बीआय मध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या सोर्सला कनेक्ट करतो तर इम्पोर्ट मोड यूज करतो, डिफॉल्ट मोड आहे. तर तुम्हाला डायरेक्ट क्वेरी किंवा लाईव्ह कनेक्शन मोड यूज करायचं असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने हेच ऑप्शन्स आहेत. बट येस देर इज अ डिफरंट वे, राईट. तर कसं काम करतं पॉवर बीआय, कसं मॅनेज करतं हे कनेक्शन. ठीक आहे, तर लेट मी गो अँड कनेक्ट टू दी एनी ऑफ द सोर्स. मी एक एक्सेलला कनेक्ट केलं आणि लेट मी सिलेक्ट दिस फाईल. ठीक आहे, आणि मी ही फाईल सिलेक्ट केली. ओके, अँड लेट मी सिलेक्ट दिस टेबल्स. ओके, नॉर्मली ॲज युजली जसं आपण एक डेटा लोड करतो त्या पद्धतीने मी डेटा लोड केला. लेट्स वेट फॉर फ्यू मिनिट्स जोपर्यंत हे रिफ्रेश फिनिश होईल. ठीक आहे, तर तुम्ही डेटा सेटवरती म्हणजे क्लोज अँड अप्लाय केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस इथे येता पॉवर बीआय मध्ये, म्हणजे क्वेरी एडिटर क्लोज करून तुमचा जे डेटा तुमचा डायरेक्टली पॉवर बीआय मॉडेलमध्ये फेच केला जातो, त्याच्यानंतर जर तुम्ही ह्या कुठल्याही डेटा सेटवरती माउस नेला, इफ यू ओव्हर दी माउस, ओके, तर इथं बघा तुम्हाला एक नेम कॅलेंडर म्हणजे त्या डेटा सेटचं नेम असेल, त्याच्या खाली एक स्टोरेज मोड दिसतं, इम्पोर्ट, राईट, स्टोरेज मोड. त्याच्या खाली डेट रिफ्रेश, तर कधी रिफ्रेश केला ते पण दिसतं, राईट. आता ह्याचं मिनिंग काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बाय डिफॉल्ट ज्यावेळेस आपण इम्पोर्ट मोड यूज करतो तर काय होतं, सोर्स मधला जो डेटा आहे तो ऍज इट इज डेटा कॉपी केला जातो पॉवर बीआयच्या फाईलमध्ये. पीबीआयएक्स फाईल आहे, पॉवर बीआयची कुठली फाईल आहे तर पीबीआयएक्स नावाची फाईल असते, त्याच्यामध्ये डेटा कॉपी केला जातो. ठीक आहे, डेटा कॉपी केला तर डेटा ऍज इट इज स्टोअर नाही केला, त्या डेटाला ऑप्टिमाइज केलं जातं, एक हाय लेवलला कॉम्प्रेस केलं जातं. वाय? कारण पॉवर बीआयचे साईज म्हणजे तुमचं जे मेमरी कन्झप्शन आहे ते कमी व्हावं. ओके, म्हणून पॉवर बीआय मध्ये तुम्ही जर सपोज फॉर एक्झाम्पल 1 GB डेटा लोड केला तर तो डेटा 200-300 MBच्या आसपासच दिसतो. पॉवर बीआयची क्यूबची साईज म्हणजे रिपोर्टची साईज तेवढी असते. ठीक आहे, तर त्याच्यासाठी पॉवर बीआय मध्ये एक वर्टीपॅक इंजिन म्हणून आहे, हे इंजिन कॉन्फिगर केलेलं आहे. ओके, ह्याचं एवढंच पर्पज नाहीये की टू कॉम्प्रेस द डेटा, अजून पर्पज आहेत. ओके, टू परफॉर्म दी कॅल्क्युलेशन्स, जे काही कॅल्क्युलेशन्स आपण पुढे जाऊन बघणार आहे ते कॅल्क्युलेशन्स वगैरे करण्यासाठी पॉवर बीआय मध्ये इंजिन कॉन्फिगर केलेले आहेत. ओके, तर बघा इम्पोर्ट मोड मध्ये काय होतं, ऍज अ सेड जो काही डेटा आहे तो कॉपी केला जातो पॉवर बीआयच्या फाईलमध्ये, पीबीआयएक्स फाईलमध्ये. म्हणजे जर तुमचा सोर्स, आता मी इथं डेटा कॉपी केला, डेटा एकदा कनेक्टेड केला बाय युझिंग इम्पोर्ट मोड, मी इथून जर ही प्रोजेक्ट फाईल डिलीट केली, ओके, इफ आय गो टू दी डाउनलोड, फॉर एक्झाम्पल डाउनलोड मध्ये होता, डाउनलोड मध्ये वेअर इज दॅट अर्ली, ओके, लेट मी सी वेअर इज दिस. ओके, आणि मी ही जर फाईल इथून डिलीट केली, ओके, रिमूव्ह केली, याचा काही इफेक्ट होणार आहे का याच्यावरती? ऑब्व्हियसली नाही होणार, राईट. मी आलो इथं डेटा व्हिज्युअलायझेशन मध्ये आणि इन्स्टेड ऑफ दॅट मी इथं पॉवर क्वेरी मध्ये ती फाईल
सेव्ह करतो. आता ज्या फाईलला मी कनेक्ट केलं होतं ती फाईल इथे एक्झिस्टच नाहीये सोर्सला, पण त्याचा काहीच इम्पॅक्ट नाही होत का, तर डेटा ऑलरेडी कॉपी केलेला आहे, पॉवर बीआय फाईलमध्ये कॉपी केलेलं आहे, राईट. मग तुम्ही ऑफलाईन पण म्हणजे विदाउट गेटिंग, म्हणजे हे काय कंटिन्युअस कनेक्शन आहे का, नाहीये. ज्यावेळेस तुम्ही आता जर मी इथं हा डेटा रिफ्रेश करण्याचा प्रयत्न केला तर ऑब्व्हियसली इट विल ट्राय टू फाइंड आउट दॅट फाईल. ओके, पॉवर बीआय काय करेल, त्या फाईल सोबत परत कनेक्शन करण्याचा प्रयत्न करेल, आणि ऑब्व्हियसली ती फाईल नसणार आहे तर इट विल थ्रो एन एरर, दी सोर्स इज नॉट एक्झिस्ट, सोर्स फाईल इज नॉट एक्झिस्ट, या काइंडमध्ये एक एरर देईल. ठीक आहे. पण डेटा जर तुम्ही कॉपी केलेला असेल तर तुम्हाला इंटरनेट कनेक्शनची, म्हणजे त्या डेटाबेस सोबत, सॉरी, जे काही डेटा सोर्स आहे, म्हणजे इथं मी फक्त एक्सेलचं एक्झाम्पल घेतले, असं तुम्ही डेटाबेस सोबत पण करू शकता. तर तुमचं इंटरनेट कनेक्शन ऑलवेज लाईव्ह असलं पाहिजे, कनेक्टेड असलं पाहिजे असं काहीच गरज नाही. यू कॅन वर्क ऑफलाईन, तुम्ही ऑफलाईन पण काम करू शकता बाय युझिंग इम्पोर्ट मोड. तुम्हाला इंटरनेट किंवा कनेक्टिव्हिटी किती वेळासाठी लागेल, तर फक्त जोपर्यंत तुमचा डेटा फेच होते तोपर्यंत. एकदा का डेटा फेच झाला पॉवर बीआय मध्ये की तुमचा डेटा तुम्ही ऑफलाईन पण यूज करू शकता. ओके, दिस इज व्हॉट दी यूज. ओके, वन्स डेटा इज इम्पोर्टेड इट इज कॉम्प्रेस्ड अँड ऑप्टिमाइज्ड फॉर द क्वेरी परफॉर्मन्स. कशासाठी कॉम्प्रिमाइज केला जातो किंवा कशासाठी ऑप्टिमाइज केला जातो, सो दॅट पॉवर बीआयचा जो काही परफॉर्मन्स आहे तो फास्ट राहिला पाहिजे, टू इम्प्रूव्ह दी परफॉर्मन्स. ठीक आहे. त्याच्यानंतर आता इम्पोर्ट मोड जो आहे तो कधी युजफुल आहे, when you need to work with large amount of data and when you want to enhance the performance by leveraging the benefit of in memory data storage. ओके, म्हणजे जर तुम्हाला लार्ज डेटा सेट आहे आणि तो डेटा सेट जर पॉवर बीआय मध्ये लोड करायचा असेल तर तुम्ही इम्पोर्ट मोड यूज करू शकता. त्यानं काय होईल, तर तुमचा तो डेटा कॉम्प्रेस केला जाईल, ऍज अ सेट कॉम्प्रेस केला, म्हणजे ते लिव्हरेजिंग द बेनिफिट, म्हणजे टेकिंग द ऍडव्हान्टेज ऑफ इन मेमोरी डेटा स्टोरेज. तर डेटा स्टोरेज मध्ये आता जर डेटा तुमच्या पॉवर बीआयच्या फाईल मध्ये असेल तर ऑब्व्हियसली सगळे ऑपरेशन खूप फास्ट होतात, सगळे ऑपरेशन खूप फास्ट होतात. इवन द पॉवर बीआय डू नॉट नीड टू वेट फॉर द डेटा, राईट. वेट करायची गरज नाही कारण डेटाच पॉवर बीआय मध्ये. आता याचे काय ऍडव्हान्टेजेस आहेत, तुम्ही काय करू शकता, तुम्ही स्केड्यूल रिफ्रेश करू शकता. आता स्केड्यूल रिफ्रेश करू शकता म्हणजे काय, सपोज एक रिपोर्ट तुम्ही बनवला पॉवर बीआयचा, तो रिपोर्ट अजून आपण बनवलेला नाहीये. ओके, बनवल्यानंतर मी तुम्हाला डेफिनेटली सांगेल, पण मी तुम्हाला रिपोर्ट पब्लिश कसा करायचा सांगितलं होतं. रिपोर्ट बनवून सर्व्हिस वरती पब्लिश केला, सर्व्हिस वरती पब्लिश केला म्हणजे लेट से इफ आय गो अँड इफ आय ओपन दी सर्व्हिस, पॉवर बीआय सर्व्हिस. ओके, लेट्स वेट फॉर द मिनिट. हा, तर इथं सर्व्हिस वर्कस्पेस मध्ये आलं, वर्कस्पेस मध्ये आल्यानंतर सपोज मी डेमो वाला फोल्डर ओपन केला, वर्कस्पेस इज नथिंग बट फोल्डर. तर हा सर्व्हिस क्लाउड वरचा प्लॅटफॉर्म आहे, पॉवर बीआय सर्व्हिस म्हणून. ठीक आहे, एक क्लाउड प्लॅटफॉर्म आहे. आता ह्याच्यावरती काय आहे, तर ह्याच्यावरती तुम्ही रिफ्रेश शेड्यूल करू शकता. शेड्यूल म्हणजे काय, सपोज रिक्वायरमेंट अशी की तुम्हाला महिन्यातून एकदा रिफ्रेश करत आहे, डेली रिफ्रेश करत आहे किंवा वीकली रिफ्रेश करत आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला जर काही ह्याच्यामध्ये डेटा सेट मध्ये चेंजेस होत नसतील, ऑटोमॅटिक डेटा अपडेट होत असेल त्या फाईल्स मध्ये वगैरे, तर तुमचं काम फक्त काय, तुम्ही फक्त हे जे मेंटेन करायचं काम आहे, म्हणजे तुम्हाला रिफ्रेश करायचं काम आहे फॉर एक्झाम्पल. तर मग मॅन्युअली कशाला करायचं, राईट. हा क्यूब ओपन करा, मग रिफ्रेश करा. ओके, तो जो काही XYZ रिपोर्ट तुम्ही बनवला तो रिफ्रेश करा, आणि मग तुम्ही ऑब्व्हियसली रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस वरती पब्लिश करावं लागेल, तर पब्लिश करा. त्याच्याऐवजी तुम्ही काय करू शकता, तुम्ही सिम्पली सर्व्हिस वरती जा. सर्व्हिस वरती आल्यानंतर हा जो, आता इथं इथं दोन पार्ट आहेत. ओके, मी सायमल्टेनियसली सर्व्हिस पण सांगतोय. इथं डेमो आणि डेमो दोन दिसतात. म्हणजे एक रिपोर्ट पब्लिश केला की मी मला सांगितलं होतं की तुमचा जो रिपोर्ट आहे तो स्प्लिट होतो, एक म्हणजे रिपोर्ट मध्ये, एक म्हणजे डेटा सेट मध्ये. आता डेटा सेट मध्ये स्प्लिट झाला म्हणजे तो तुम्ही डेटा सेटची सेटिंग, ऑब्व्हियसली तुम्हाला रिफ्रेश काय करायचं, तर रिफ्रेश डेटा सेट करावा लागतो, रिपोर्ट ऑटोमॅटिकली रिफ्रेश होईल, राईट. तुम्ही इथं जाऊन रिफ्रेश बटन दाबलं, रिफ्रेश बटन प्रेस केलं तरी पण तुमचा रिपोर्ट रिफ्रेश होणारच आहे. ओके, पण याच्या साईडला एक ऑप्शन आहे बघा, शेड्यूल रिफ्रेश. म्हणजे प्रत्येक वेळेस ऑनलाईन जाऊन, क्लाउड वरती जाऊन तुम्हाला रिफ्रेश स्टार्ट करायची गरज नाही, किंवा पॉवर बीआयची फाईल ओपन करून पण रिफ्रेश करायची गरज नाही, ऑटोमॅटिक रिफ्रेश होणार. तुम्ही जो टाइम स्पेसिफाय करणार तो, दॅट इज व्हॉट युअर शेड्यूल रिफ्रेश. तुम्ही शेड्यूल रिफ्रेश वरती क्लिक करा. इथं आल्यानंतर तर एक सेटिंग ओपन करेल, डेटा सेट सेटिंग. ओके, डेटा सेट सेटिंग मध्ये आल्यानंतर खाली बघा इथं रिफ्रेश आहे.
ओके, आता इथं असंच एडिट क्रेडेन्शियल्स म्हणतंय, फेल्ड टू टेस्ट द कनेक्शन ऑफ युअर डेटा सोर्स. ओके, मी म्हटलं एडिट क्रेडेन्शियल्स आणि साइन इन. ओके, तर सगळ्यात पहिला रिफ्रेश स्टार्ट करायच्या आधी ठीक आहे, रिफ्रेश स्टार्ट करायच्या आधी काय असतं, तर तुम्हाला डेटा सोर्स क्रेडेन्शियल सेट करावे लागतात. ऑब्व्हियसली म्हणजे तुम्ही जर डेटाबेस मधून कनेक्ट करता, तुम्हाला इथं पण येऊन डेटाबेसचे कनेक्शन म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड एंटर करावं लागतं. इट विल प्रॉम्प्ट हे विचारतं. शेअर पॉईंटचं कनेक्शन असेल तर शेअर पॉईंटचे क्रेडेन्शियल्स, जे काही क्रेडेन्शियल्स असतील, कनेक्शनची मेथड असेल, ते मेथड तुम्हाला इथं येऊन वन टाइम फक्त ज्यावेळेस तुम्ही रिफ्रेश केलं करता, फर्स्ट टाइम, नॉट फॉर एव्हरी टाइम, एकदा सेटअप केलं की डन. नो नीड टू वरी अबाउट दॅट. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काही पॅरामीटर्स वगैरे तुम्ही क्रिएट केले असतील तर ते पॅरामीटर्स मध्ये काही चेंजेस, व्हॅल्यू वगैरे चेंज करायचं असेल तर तुम्ही इथून चेंज करू शकता. ओके, पॅरामीटर क्रिएट करायचं बघितलं होतं आपण डेटा फिल्टर करण्यासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर Q&A फीचर वगैरे, दॅट इज फाईन. त्याच्यानंतर बघा इथे ऑप्शन आहे रिफ्रेशचा, रिफ्रेश. ओके, आणि कॉन्फिगर ए रिफ्रेश शेड्यूल. मी म्हटलं ऑन. ऑन म्हटलं की बघा इथे तुम्हाला फ्रिक्वेन्सी विचारते, कधी म्हणजे डेली वीकली. ओके, मी म्हटलं डेली, फाईन. ऍट व्हॉट टाइम, टाइम झोन तुम्ही सिलेक्ट करू शकता. टाइम झोन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ऍड अनदर टाइम. ओके, याच्यावरती क्लिक करा आणि इथं तुम्ही टाइम सिलेक्ट करा, 1 AM. ऍट व्हॉट टाइम. ओके, ऍट व्हॉट टाइम, तर 1 AM डेली ऑब्व्हियसली. पण जर मी इथं जाऊन वीकली सिलेक्ट केलं तर वीकली तुम्हाला डेज येतात. ह्याच्यातून फक्त तुम्हाला जो पाहिजे, मला सपोज मंडेला रिफ्रेश करायचा आहे, तर मी फक्त इथे येऊन मंडे टिक केलं आणि टाइम सिलेक्ट केलं, 1 AM, 2 AM किंवा 1 PM, AM PM पण सिलेक्ट करू शकता. ओके, नो प्रॉब्लेम, राईट. आणि जर हा रिपोर्ट रिफ्रेश फेल झाला ऑटोमॅटिक, तर ईमेल कोणाला गेला पाहिजे, तर तुम्ही त्यांचे नेम्स पण इथे टाकू शकता. मी म्हटलं दिस कॉन्टॅक्ट, तर तुमच्या कंपनीच्या लोकांचे ईमेल ऍड्रेस पण इथे टाकू शकता. त्यांना ईमेल जातो की हा रिपोर्ट रिफ्रेश फेल झालाय म्हणून. आणि ऑब्व्हियसली डेटा सेट ओनर, तर तुम्ही ह्याच्यावरती काम करताय, तुम्ही रिपोर्ट पब्लिश करताय, तर तुम्ही डेटा सेट ओनर असता. ओके, तर तुम्हाला रिपोर्ट येतो, म्हणजे तुम्हाला मेल येतो बाय डिफॉल्ट. ओके, आणि अप्लाय म्हणा, तर तुमचा रिफ्रेश शेड्यूल होऊ शकतं. पण हे कधी पॉसिबल आहे, ज्यावेळेस तुम्ही इम्पोर्ट मोड यूज करता, त्याच वेळेस तुम्हाला हे करावं लागतं. इन केस ऑफ अदर कनेक्टिव्हिटी मोड तुम्हाला हे करायची गरज नाही. का? आपण ते बघणारच आहे. ठीक आहे, तर फर्स्ट ऍडव्हान्टेज, तुम्ही रिफ्रेश म्हणजे जे काही स्केड्यूल रिफ्रेश आहे, ते स्केड्यूल रिफ्रेश स्टार्ट करू शकता ज्यावेळेस आपण इम्पोर्ट मोड यूज करतो. ठीक आहे, पर डे 8 टाइम्स तुम्ही रिफ्रेश करू शकता, नॉट मोर दॅन दॅट. ठीक आहे, त्याच्यानंतर इम्प्रूव्ड परफॉर्मन्स, म्हणजे परफॉर्मन्स फास्टर असेल. जसं की मी म्हटलं, डेटा जर पॉवर बीआयच्या फाईलमध्येच असेल तर डेटासाठी वेट करायची गरज नाही पॉवर बीआय. सो त्याच्यामुळे काय होईल, तुमचे व्हिज्युअल्स आहेत, तुमचे ग्राफ जे आहेत ते फास्ट क्रिएट होतील. किंवा अदर जे काही कॅल्क्युलेशन्स असतील, डॅक्स वगैरे युज करून आपण करणार. डॅक्स अजून बघित नाही. डॅक्स म्हणजे काय, तर सिम्पली एक्सेलमध्ये कसे फॉर्म्युले, तसे फॉर्म्युले जायचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी, तर ते युज करून आपण बघणारच आहे. तर त्याचा जो परफॉर्मन्स आहे, तो स्पीड आहे, तो फास्टर राहील इन केस ऑफ इम्पोर्ट मोड. ठीक आहे, त्याच्यानंतर डेटा ट्रान्सफॉर्मेशन. ओके, पॉवर क्रेडिटर मध्ये सगळे ऑपरेशन, जे काय ऑपरेशन होते, ओके, जेवढे काय आपण बघितले, इच अँड एव्हरी पॉईंट आय डिस्कस, राईट. तर ते सगळे ऑपरेशन फक्त इम्पोर्ट मोड मध्ये सपोर्ट केले जातात. अदर मोड मध्ये सगळे ऑपरेशन सपोर्ट नाही केले जातात. ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट क्वेरी आणि लाईव्ह कनेक्शन मध्ये सगळे ऑपरेशन सपोर्ट केले जात नाहीत. बट इन केस ऑफ इम्पोर्ट मोड, तुम्ही डेटा ट्रान्सफॉर्मेशन करू शकता, कॅल्क्युलेशन करू शकता, मॉडेलिंग करू शकता. ओके, पॉवर क्वेरी एडिटर मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर ऑफलाईन ऍक्सेस तर मी सांगितलेलंच आहे. डेटा तुमच्याकडे मेमरीमध्ये असेल तर ऑफलाईन ऍक्सेस. आता ह्याचे काय डिसएडव्हान्टेजेस पण आहेत इम्पोर्ट मोडचे. सगळ्यात पहिला म्हणजे डेटा व्हॉल्यूम. डेटा व्हॉल्यूम, ओके, एक्स्ट्रीम लार्ज, खूपच लार्ज डेटा सेट असेल तर सफिशियंट नाहीये. म्हणजे तुम्हाला लेट्स से 50 मिलियन वगैरे वगैरे असं असं काहीतरी रोज आहे. रोज म्हणजे नंबर ऑफ रोज किती पण असू शकतो. ओके, दॅट इज नॉट अ मॅटर. पण तर खूपच लार्ज डेटा सेट असेल तर ऑब्व्हियसली काय होईल, तुमचा जो डेटा आहे तो फेच करायला टाइम घेईल. राईट, फेच करायला म्हणजे डेटाबेस मधून डेटा आहे आणि तुमचा 1 करोड रोजचा डेटा जर येत असेल पॉवर बी मध्ये, तर ऑब्व्हियसली इट विल टेक लार्ज टाइम. तर त्या केसमध्ये ऑब्व्हियसली तुमचा जो पॉवर बी आहे त्याचा परफॉर्मन्स डाऊन होईल इन केस ऑफ इम्पोर्ट मोड.
इन केस ऑफ इम्पोर्ट मोड. ठीक आहे, म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला एवढा लार्ज डेटा सेट गरजेचंच नाहीये पॉवर बीआय मध्ये, त्यावेळेस जर तुम्ही इम्पोर्ट मोड यूज केला टू फेच द डेटा आणि मग तुम्ही बाकीचे ऑपरेशन परफॉर्म केले, तर दॅट विल बी अ ड्रॉबॅक. ठीक आहे, आता ह्या गोष्टी व्हर्च्युअल आहेत थोड्याशा तुमच्यासाठी, पण यस, ज्या वेळेस आपण त्या पॉईंटच्या अराउंड जाऊ नेक्स्ट सेशन्स मध्ये, मी तुम्हाला त्या गोष्टी रिमाइंड करून देईन की हा पॉईंट मी डिस्कस केला होता, ह्याचा मिनिंग असा असा इफेक्ट होता. ठीक आहे, त्याच्यानंतर रिसोर्स कंझम्पशन. ऑब्व्हियसली जर लार्ज डेटा सेट तुम्ही इम्पोर्ट केला तर तेवढीच तुमच्या लॅपटॉपची मेमरी किंवा तुमच्या म्हणजे रॅम कंझ्युम केली जाईल, राईट. तर इट विल कंझ्युम द लार्ज मिनिंग सिग्निफिकंट मेमरी रिसोर्सेस ऑन द पॉवर बीआय सर्व्हर ऑल्सो. सर्व्हर वरती पण तुम्हाला लार्जेस्ट मेमरी कंझ्युम करेल. ओके, सो दॅट इज वन ऑफ द डेटा स्टॅलनेस. ओके, आता ह्याच्यामध्ये काय डेटा स्टॅलनेस म्हणजे देर कॅन बी अ डिले बिटवीन वेन द डेटा इज अपडेटेड इन द सिस्टम. ॲज अ सेड की जर तुम्ही इम्पोर्ट मोड यूज केला तर तुमचा डेटा काय ऑटोमॅटिक रिफ्रेश नाही होणार. फॉर एक्झाम्पल तुम्हाला वीकली बेसिसवरती रिफ्रेश करायचं आहे, तर तुम्ही या मंडे रिफ्रेश केलं तर नेक्स्ट मंडे पर्यंत तुमचा डेटा अपडेटेड असेल का त्या क्यूबमध्ये? ऑब्व्हियसली नसणार आहे, राईट. कारण तुम्ही रिफ्रेशच करत नाही. रिफ्रेश जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुमच्या पॉवर बीआय मध्ये अपडेटेड डेटा येणार नाही. हा एक ड्रॉबॅक आहे. ओके, हा एक ड्रॉबॅक आहे इम्पोर्ट मोडचा. ठीक आहे, त्याच्यानंतर सिक्युरिटी कन्सिडरेशन. पॉवर बीआय फाईलमध्येच डेटा असल्यामुळं जर तुम्ही ती फाईल एखाद्यासोबत शेअर केली तर तुमचा डेटा पण शेअर होतो, राईट. म्हणजे आता ही फाईल आहे, फॉर एक्झाम्पल ही फाईल मी सेव्ह केली आणि ही फाईल मी तुम्हाला पाठवली, तर ऑब्व्हियसली ह्या टेबल्समध्ये जो काही डेटा आहे तो तुम्ही टेबल व्ह्यू मध्ये जाऊन इथं जाऊन तुम्ही सगळा डेटा बघू शकता, राईट. दॅट इज व्हॉट द सिक्युरिटी कन्सर्न. म्हणजे डेटा पण तुमचा फाईलमध्ये कॅरी होत असल्यामुळं डेटा सिक्युरिटी कन्सर्न रेज होतो इन केस ऑफ इम्पोर्ट मोड. ओके, तर इथं बघू शकता इन इम्पोर्ट मोड डेटा इज स्टोर्ड विदिन द पॉवर बीआय फाईल. Okay, which means that access to the Power BI file implies access to the data, right? And this is what the actually security risk if the Power BI file is not protected, right? मग आता हे जे ड्रॉबॅक आहेत, हे ड्रॉबॅक ओव्हरकम करण्यासाठी त्यांनी काय केलं, लार्ज डेटा सेट, लार्ज व्हॉल्यूम ऑफ अमाऊंट जर तो डेटा असेल आणि तेवढा डेटा तुम्हाला लागत नसेल तर तेवढा डेटा कशाला पॉवर बीआय मध्ये लोड करायचा मग ऑपरेशन परफॉर्म करायचे. ओके, त्याच्यापेक्षा बेटर आहे ना की तुम्ही सिम्पली डायरेक्ट क्वेरी मोड यूज करा. आता डायरेक्ट क्वेरी मोड म्हणजे काय? तर नेक्स्ट डायरेक्ट क्वेरी मोड. ओके, तर पॉवर बीआय मध्ये ओके, पॉवर बीआय डज नॉट इम्पोर्ट डेटा इन इट्स इंटरनल स्टोरेज इंजिन. डायरेक्ट क्वेरी मोड मध्ये जर तुम्ही म्हणजे यूज केला फॉर एक्झाम्पल, तर हा जो मोड आहे हा फाईल टाईप सोबत फोल्डर सोबत काम नाही करत. ओके, इट वर्क्स विथ ओनली फ्यू डेटाबेसेस. काही सिलेक्टेड डेटाबेसेस आहेत त्याच्यासोबतच डायरेक्ट क्वेरी मोड कनेक्शन तुम्ही करू शकता. ओके, त्या डेटाबेसची लिस्ट मी तुम्हाला शो करेलच. ठीक आहे, ऑब्व्हियसली. आणि व्हॉट विल आपण instead of importing the data into the Power BI file, it will send the queries directly to the data source. जो काही डेटाबेस यूज करतात त्याला एसक्यूएल क्वेरी सेंड करेल आणि ऍज पर दी क्वेरी इट विल फेच द डेटा. जेवढा पाहिजे तेवढाच डेटा पुल केला जाईल. ओके, बट स्टील द डेटा विल नॉट बी कमिंग इन दी पॉवर बीआय फाईल. मतलब डेटा जर येणार नाही, फॉर एक्झाम्पल इथं आलो मी, इथं म्हणलं डेटा सेट जर येणार नाही तर मग तुम्हाला हे कॉलम्स वगैरे दिसणार का? येस. तर डायरेक्ट क्वेरी मोड मध्ये काय होतं, मेटा डेटा तुमचा इथं पुल केला जातो. अदर डेटा जो असतो तो सोर्स वरती असतो. ज्यावेळेस तुम्ही व्हिज्युअल्स वगैरे क्रिएट करता त्याच वेळेस तो डेटा रिक्वेस्ट केला जातो. सोर्स म्हणजे डेटाबेस. ओके, त्याच्यानंतर बघा, दिस मोड इज पर्टिक्युलरली युजफुल वेन यू वॉन्ट टू मेंटेन द लाईव्ह कनेक्शन टू द सोर्स और वेन डीलिंग विथ लार्ज और सेन्सिटिव्ह डेटा सेट. जर तुमचा डेटा खूप हाय कॉन्फिडेन्शियल डेटा असेल जो की कोणासोबत शेअरच नाही करायचा डेटा, राईट, त्या केसमध्ये तुम्ही डायरेक्ट क्वेरी मोड यूज करू शकता. ओके, त्याच्यानंतर जर तुम्ही डायरेक्ट क्वेरी मोड यूज केला तर ऑटोमॅटिकली तुमचा जो डेटा सेट आहे त्याच्यातून डेटा नवीन डेटा ऍड झाला की तो डेटा ऑटोमॅटिकली फ्लो होतो पॉवर बीआय मध्ये. तुम्हाला रिफ्रेश करायची गरज नाही. ओके, डायरेक्ट क्वेरी मोड मध्ये जर
तुम्ही डायरेक्ट क्वेरी मोड जर एखाद्या डेटा सेटला कनेक्ट करण्यासाठी यूज केला तर तुम्हाला त्याला रिफ्रेश करायची बिलकुल गरज नाही. वाय इट विल गेट अपडेटेड ऑटोमॅटिकली कंटिन्युअस, म्हणजे लाईव्ह कनेक्शन टाईप मध्ये कनेक्शन राहतं. जसं की तुम्ही एखादं फॉर एक्झाम्पल लाईव्ह कनेक्शन म्हणजे काय, आता तुमचं शेअर मार्केटचा डेटा असतो, तुम्ही जर शेअर मार्केटचं चार्ट्स वगैरे बघितले 9:30 to 3:30 मध्ये, सकाळी 9:30 ते 3:30 मध्ये बघितले, तर ते कंटिन्युअस फ्लक्च्युएशन प्राइस व्हेरिएशन होत असतं. आणि तुमचे जे ते जे सिस्टम्स असतात ते लाईव्ह डेटाला कनेक्टेड असतात, राईट. इन्स्टंटली फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये तुमचा डेटा ट्रान्सफर होत असतो. तसंच इथं ओके, तेवढं फास्ट नाही बट येस, त्या टाईप मध्येच तुमचं पॉवर बीआयचं रिपोर्ट पण अपडेट होत राहील डायरेक्ट क्वेरी मोड यूज केलं. ठीक आहे. आता डायरेक्ट क्वेरी मोड मध्ये एक क्वेरी फोल्डिंग म्हणून फीचर आहे. आता क्वेरी फोल्डिंग म्हणजे काय? ओके, फॉर एक्झाम्पल लेट से, फॉर एक्झाम्पल लेट मी मेक द कनेक्शन फर्स्ट विथ एनी ऑफ द डेटा सोर्स. मी म्हटलं सिक्वल सर्व्हर सोबत मी कनेक्शन करतो. ओके, ठीक आहे. त्याच्यामध्ये मी म्हटलं वेब चाम, ओके, बॅकस्लॅश सिक्वल, हे माझं ऍड्रेस आहे किंवा सर्व्हरचं नेम आहे. ओके. आणि बघा इथं डेटा कनेक्टिव्हिटी मोड जर बघितलं तर तुम्हाला दोन मोड दिसतील, एक म्हणजे इम्पोर्ट मोड, दुसरं म्हणजे डायरेक्ट क्वेरी मोड. कुठला यूज करायचा? सगळ्यात पहिला मी इम्पोर्ट यूज करतो. इम्पोर्ट मोड यूज केला तर काय होईल, तो जो डेटा सेट आहे तो डेटा सेट डाउनलोड केला जाईल पॉवर बीआयच्या फाईलमध्ये. ओके, इट इज फाईन. मी काही बाकीचे काही चेंजेस नाही करत. ओके. आणि मला जर डेटाबेस इथं द्यायचा असेल तर मी डेटाबेस देऊ शकतो, अदरवाइज आय विल से ओके, इट विल गो अँड मेक द कनेक्शन विथ माय सिक्वल सर्व्हर. ठीक आहे. सिक्वल सर्व्हर सोबत कनेक्शन केलं की आम्हाला काय करेल तर तो डेटाबेसची नेम शो करेल. हे दोन डेटाबेस आहेत, त्याच्यामध्ये माझ्याकडे सेल्स डेटा म्हणून एक टेबल आहे. तर सेल्स डेटा, हा डेटा मला लोड करायचा आहे. ओके, हा डेटा मला पॉवर बीआय मध्ये लोड करायचा. फाईन, मी लोड म्हणतो. ऑब्विसली इट विल टेक सम टाइम. ओके, का तर मी डेटा सेट डाउनलोड करतोय. डेटा सेट मी डाउनलोड करतोय. ओके, नॉट शुअर हाऊ लॉंग इट विल टेक बट येस, इट विल टेक टाइम. होपफुली थोडंसं फास्ट होईल. 50,000 रोजचा डेटा आहे, 51,290 रोजचा डेटा आहे. ओके, दिस इज नॉट शोईंग एनिथिंग. तर बघा डेटा सेट ज्यावेळेस आता आता मी डेटाबेसला कनेक्शन करतो, तर इथं तुम्हाला किती नंबर ऑफ रोज लोड वगैरे झालेले आहेत, तर ते वाला पार्ट इथं शो केला जातो इन्स्टेड ऑफ इव्हॅल्युएटिंग. ओके, कनेक्शन लोडिंग डेटा, राईट, 51,000 रोज. ओके, फाईन. तर डेटा लोड झालेला आहे. आता इथं बघितलं तर हा डेटा सेट तुम्हाला इथं दिसतोय, राईट. सेल्स डेटा, सेल्स डेटा. ओके, फाईन. एवढा मोठा डेटा आहे, एवढा मोठा डेटा आहे. ओके, आता इथं फक्त 50,000 रोज आहेत. समजा तुमच्याकडे 50 लाख रोज असतील तर 50 lakhs रोज साठी किती टाइम लागेल? ऑब्व्हियसली आता अजून फास्ट वर्क होत आहे का, तर तो जो डेटाबेस आहे तो माझ्या सिस्टम मध्ये इन्स्टॉल्ड आहे. पण तो जर डेटाबेस इंटरनेटवरती कुठेतरी हॉस्टेड असेल, तुमच्या कंपनीमध्ये कुठेतरी इन्स्टॉल केलेला असेल, तर याच्यापेक्षा जास्त टाइम लागेल. ऑब्व्हियसली टाइम लागेल कनेक्शन सक्सेसफुल व्हायला, त्याच्यानंतर डेटा ट्रान्सफर व्हायला. ओव्हर द इंटरनेट डेटा ट्रान्सफर होणार आहे तुमचा, राईट. तर टाइम लागेल. मग हा जो इम्पोर्ट मोड आहे, इम्पोर्ट मोड मध्ये काय असतं, तर तुमचा डेटा पॉवर बीआयच्या फाईलमध्ये फेच केला जातो. आता मी तो सर्व्हर डाऊन केला, काही केलं, तर हा डेटा काही इम्पॅक्ट होणार आहे का? नाही होणार आहे, राईट. दिस इज नॉट अ लाईव्ह कनेक्शन. सो हे जे काही ऑपरेशन आहे त्याला इन मेमरी, इन मेमरी स्टोरेज म्हटलं जातं. तर पॉवर बीआयच्या फाईलमध्येच स्टोअर केलं जातं. ओके, ठीक आहे. आता त्याच्यानंतर सेम काइंडचं कनेक्शन मी करतो, बट येस, बाय युझिंग डायरेक्ट क्वेरी मोड. बाय युझिंग डायरेक्ट क्वेरी मोड. आता मी म्हटलं वेबच्या बॅकस्लॅश एसक्यूएल एक्सप्रेस. ओके, दिस इज वॉट माय सर्व्हर नेम. डेटाबेस वगैरे काय डिफाईन नाही करत मी, फक्त डायरेक्ट क्वेरी यूज केला आणि मी म्हटलं ओके. ओके, तर बघू शकता इट्स इज थोडस जास्त टाइम घेत आहे. हम्म.
ठीक आहे. तर आता हे टेबल्स आहेत, राईट, हे टेबल्स आहेत. मी कुठलीही SQL क्वेरी लिहित नाही. मी म्हटलं वेबचॅम. ओके, वेबचॅम वरती आलो. इथं हा टेबल, सेम टेबल मी कनेक्ट केला. ओके, सिलेक्ट केला आणि मी म्हटलं लोड. ओके, आता कनेक्शन मोड कुठला आहे? तर डायरेक्ट क्वेरी आहे. पोटेन्शियल रिस्क वॉर्निंग मिळते. ओके, इट इज फाईन. दोन टेबल आहेत विथ द सेम नेम. एक म्हणजे आपण इम्पोर्ट मोड यूज केलाय, दुसरा म्हणजे डायरेक्ट क्वेरी मोड. आता तुम्हाला कनेक्शन मोड इथं जे आहे, स्टोरेज मोड मागाशी जे दाखवलं होतं मी स्टार्टिंगला, इम्पोर्ट आहे, त्याच्याऐवजी तुम्हाला इथं दुसरा दिसेल. राईट, आता दोन्ही डेटा सेट लोड नाही केले जात. ओके, दोन वेळा म्हणजे एक इम्पोर्ट आणि एक डायरेक्ट क्वेरी मध्ये लोड नाही होणार. बट येस, तुम्ही बघू शकता. एक फक्त म्हणजे आता सेम टाईपचं कनेक्शन, एक सेम डेटाबेस. आता एक्सेल असेल, एक 8-10 एक्सेल जर तुम्ही कनेक्शन केला असेल आणि नवीन एक्सेल एक ऍड करत असाल, तर सगळ्या एक्सेलचे जे काही कनेक्शन त्याचे पॅरामीटर्स आहेत ते पॅरामीटर्स रिफ्रेश होत असतात. इट इज चेकिंग. फक्त आता जो सेल्स डेटा 2 आहे त्याच्यासाठीच फक्त लोडिंग होईल. ओके, एवढ्यासाठीच फक्त डेटा लोड केला जाईल. हा तर डेटा ऑलरेडी लोड केलेला आहे. फक्त इट इज जस्ट इव्हॅल्युएटिंग वेदर एव्हरीथिंग इज करेक्ट ऑर नॉट. होपफुली यावेळेस पण लवकर व्हायला पाहिजे. आय थिंक मी थोडा जास्तच हेवी डेटासाठी घेतला, बट येस, फाईन, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. आता बघा, मी इथे क्वेरी फोल्डिंग म्हणून एक ऑप्शन आहे. ओके, तोपर्यंत तो वाला डेटा पण लोड होईल. क्वेरी फोल्डिंग म्हणजे काय आहे? तर पॉवर क्वेरी मध्ये एक क्वेरी फोल्ड करायचं फीचर आहे. फॉर एक्झाम्पल, ओके, इट इज टेकिंग टाइम, फाईन. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे एक्सेल मध्ये डेटा आहे. ओके, वेअर इज माय डेटा सेट? सेल्स फायनल डेटा. लेट मी कॉपी अँड पेस्ट. ठीक आहे, याची कॉपी क्रिएट करतो सो दॅट आय विल नॉट लूज द डेटा. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल हा डेटा आहे. हा डेटा कम्प्लीट डेटा लोड करायची गरज नसेल. तुम्हाला काय पाहिजे? तर तुम्हाला समराइज डेटा पाहिजे. ओके, तुम्हाला काय पाहिजे? समराइज डेटा पाहिजे. मग मी काय करतो? याच्यावरती जाऊन ग्रुप बाय ऑपरेशन परफॉर्म करतो. ओके, मी काय करतो? लेट लेट मी पिक दिस डेटा फ्रॉम टेबल और रेंज. टेबल अँड रेंज सिलेक्ट केली, क्वेरी एडिटर ओपन करतो. ह्याच्यामध्ये पण, एक्सेल मध्ये पण, टू शो यू समथिंग. ओके, नॉट शुअर वाय दिस इज टेकिंग दिस मच ऑफ अमाऊंट ऑफ टाइम, बट ठीक आहे. तोपर्यंत इकडलं आपलं एक टास्क शो करून होईल. तर क्वेरी एडिटर ओपन केला. फॉर एक्झाम्पल, एवढा लार्ज डेटा सेट आणि तुम्हाला गरज नाहीये एवढ्या लार्ज डेटा सेटची, राईट. मग एवढा मोठा डेटा कशाला इम्पोर्ट करायचा? ओके, तर एवढा मोठा डेटा सेट कशाला इम्पोर्ट करायचा? फॉर एक्झाम्पल, तुम्हाला गरज आहे ग्रुप बाय करून स्टेट अँड कंट्री. ओके, इन्स्टेड ऑफ दिस सेगमेंट वर्सेस रिजन. सेगमेंट अँड रिजन वाईज सम ऑफ सेल्स अँड सम ऑफ क्वांटिटी पाहिजे. नाही काय? तर मग मी काय केलं? इथं आलो. वेर इज माय ग्रुप बाय ऑपरेशन? इट इज हिअर, राईट. ओके, मी ग्रुप बाय सिलेक्ट केलं. इथं आलो, मी म्हटलं सेगमेंट. ओके, फर्स्ट ऍडव्हान्स मध्ये आलो. ऍड ग्रुपिंग. ग्रुपिंग मध्ये मला सेगमेंट अँड रिजन ह्याच्या वाईज. आता हे बघितलेलं आहे आपण. मी म्हटलं सम ऑफ सेल्स. ओके, सम ऑफ सेल्स हा वाला सिलेक्ट केला आणि मी म्हटलं सम. इथं येऊन सेल्स वाला सिलेक्ट केला. ओके, फाईन. त्याच्यानंतर ऍग्रिगेशन, नवीन ऍग्रिगेशन ऍड करतो. सम ऑफ QTY, क्वांटिटी. ओके, काय पाहिजे? कुठलं ऑपरेशन आहे? तर समचं. आणि इथं पण तुम्ही क्वांटिटीचं कॉलम सिलेक्ट करू शकता. फाईन. तर एवढाच डेटा मला फॉर एक्झाम्पल पाहिजे. किती रोजचा डेटा आहे? फॉर एक्झाम्पल 39 रोजचा डेटा आहे. किती रोजचा डेटा आहे? 39 रोजचा. एवढा डेटा जर तुम्हाला पाहिजे असेल ऍट द एंड, तर 50,000 रोजचा डेटा कशाला लोड करायला पाहिजे? राईट, पॉवर BI मध्ये कशाला लोड करायला पाहिजे? मग हे जे काही चेंजेस आहेत, जर तुम्ही डायरेक्ट क्वेरी मोड यूज करत असाल तर, ओके, आय थिंक डेटाबेस डाऊन झालेलं आहे. ओके, फाईन. तर डायरेक्ट क्वेरी मोड यूज करत असाल तर क्वेरी फोल्डिंग म्हणून एक कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये काय आहे? पॉवर क्वेरी हॅज अबिलिटी टू होल्ड दी क्वेरी ॲज पर दी
ऑपरेशन्स. तर तुम्ही सपोज ग्रुप बाय ऑपरेशन परफॉर्म केला, एक डेटा सेट येतो 50,000चा, आणि त्याच्यावरती तुम्ही जर ग्रुप बाय ऑपरेशन केलं तर ऑब्व्हियसली ग्रुप बाय हे ऑपरेशन सिक्वल मध्ये पण आहे, एसक्यूएल क्वेरी मध्ये पण आपण करू शकतो. मग तिथंच एसक्यूएल क्वेरीज, पॉवर क्वेरी काय करतात, तुमचा जो एसक्यूएल जो जी एसक्यूएल क्वेरी आहे जी एक्झिक्यूट होणार आहे सिक्वल सर्व्हरवरती जाऊन, ती क्वेरी ओके ऍज इट इज न ठेवता इट विल मॉडिफाय दॅट क्वेरी आणि त्याच्यामध्ये ग्रुप बाय ऑपरेशन ऍड करेल. ओके. आणि मग जी काही लास्ट जनरेटेड क्वेरी आहे, लास्ट जनरेटेड क्वेरी ओके, आता कुठली असेल लास्ट जनरेटेड क्वेरी? ओके फाईन, लेट मी कॅन्सल दिस. ठीक आहे, मी कॅन्सल कर. लेट मी क्लोज दिस. आता इम्पोर्टचं तर तुम्हाला कनेक्शन फॉर एक्झाम्पल समजवलेलं आहे. लेट मी क्लोज दिस. ओके. तर तुम्हाला डेटा एवढा सेट लार्ज क्वांटिटीमध्ये नको असेल तर फॉर एक्झाम्पल मी काय करतो, फक्त पॉवर क्वेरी म्हणजे फक्त एकच क्वेरी लोड करतो ज्याच्यामध्ये डायरेक्ट क्वेरी असेल. ओके, इन्स्टेड ऑफ हॅव्हिंग दिस डेटा. ठीक आहे, तेवढा डेटा असून थोडासा लोड घेण्यापेक्षा व्हॉट आय विल डू सम मॉडिफिकेशन. मी म्हटलं मग इथं सिक्वल ओके सॉरी वेबचॅम्प /SQL SQL एक्सप्रेस. ओके, दिस इज व्हॉट माय. इथं मी डायरेक्ट क्वेरी मोड सिलेक्ट केला, मी म्हटलं ओके फाईन. तर मला तुम्हाला क्वेरी फोल्डिंग काय आहे आणि कसं काम करत दाखवायचं. तर पॉवर क्वेरी हॅज ॲबिलिटी टू मॉडिफाय युअर क्वेरी बेस्ड ऑन दी ऑपरेशन व्हॉट एव्हर द ऑपरेशन यू परफॉर्म. तर ते डेटा सगळा लोड करून मग ऑपरेशन परफॉर्म करण्यापेक्षा क्वेरी एडिटर काय सजेस्ट करतं, काय करतं, तर तुमची एसक्यूएल क्वेरी मॉडिफाय करतं, ज्यामुळे तुम्हाला डायरेक्ट जे काही ग्रुपिंग ऑपरेशन परफॉर्म होऊन जो 39 रोजचा डेटा मिळाला पाहिजे होता तो डेटा सर्व्हरवरती एक्झिक्युशन त्याचं करून तिथून तेवढाच 9 म्हणजे 39 रोजचा डेटा ट्रान्सफर केला जाईल. So obviously it will take time. I mean, it will take lesser time. Okay, not exactly the 51,000. आता नॉर्मली आपल्याकडे काय होतं तर 51,290 रोज होते. त्याला लोड करायला ऑब्व्हियसली सर सपोज तुमच्याकडे 5 मिनिट्सचा टाइम लागत असेल तर 39 रोज लोड करायला, ठीक आहे, तर ऑब्व्हियसली लेसर दॅन 1 मिनिट टाइम वगैरे लागेल, 30 सेकंडचा वगैरे टाइम लागेल. राईट, 39 रोज. ऑब्व्हियसली ह्याच्यामध्ये तुमचं ग्रुपिंग वगैरे ऑपरेशन परफॉर्म होणार आहे, ग्रुपिंग वगैरे ऑपरेशन परफॉर्म होणार आहे. तर हा वाला डिफरन्स मला तुम्हाला शो करायचा. ठीक आहे, तर मी म्हटलं फॉर एक्झाम्पल ओपन केलं, मी म्हटलं सेल्स डेटा टेबल सिलेक्ट केला. ठीक आहे, मी आता काय करतो इथं जाऊन हे वाला ओपन नाही करत, फॉर एक्झाम्पल डायरेक्ट लोड नाही करत, ट्रान्सफॉर्म डेटा म्हणतो. ट्रान्सफॉर्म डेटा म्हटल्यानं काय होणार आहे तर क्वेरी एडिटर मध्ये डेटा येईल. ओके, प्रिव्ह्यू साठी ऍटलीस्ट फास्ट काम करेल. राईट, बघा. तर मी काय केलं, डायरेक्ट क्वेरी मोड यूज करून सोर्सला कनेक्ट केलंय. आता मी इथं आलो आणि इथून मला 39 रोजचा डेटा पाहिजे, 39 रोजचा डेटा पाहिजे. ऑब्व्हियसली जे काही 51,000 रोजचा डेटा मी लोड केलेला आहे दॅट इज नॉट रिक्वायर्ड. तर मग मी काय केलं, इथं गेलो ग्रुप बाय ऑपरेशन परफॉर्म केलं. फॉर एक्झाम्पल मी म्हटलं ऍडव्हान्स. ओके, आणि सेम ऑपरेशन सेगमेंट ऍड ग्रुपिंग, इथं जाऊन मी म्हटलं रिजन. ओके, फॉर एक्झाम्पल दिस इज व्हॉट माय रिजन, सम ऑफ सेल्स. फाईन. त्याच्यानंतर काउंट मिन मॅक्स. ओके, सम, आणि इथून मी सिलेक्ट केलं सेल्स अमाऊंट. अगेन ऍग्रिगेशन, मी म्हटलं सम ऑफ QTY. ठीक आहे, त्याच्यानंतर सम, आणि सम मध्ये येऊन क्वांटिटी. राईट, हे ऑपरेशन परफॉर्म केलं फॉर एक्झाम्पल क्वांटिटी. राईट, ओके, आणि लेट मी से ओके. तर ऑब्व्हियसली ऑपरेशन परफॉर्म केल्यानंतर आधी आपण एक्सेल मध्ये पण बघितलं इमिडिएटली ऑपरेशन परफॉर्म झालं होतं. राईट, पण इथं तसं होत आहे का? नाही होत आहे. राईट, इट इज टेकिंग टाइम. वाय? डायरेक्ट क्वेरी मध्ये तुमचा डेटा जो असतो तो पॉवर बीआय मध्ये नसतो, डेटा हा डेटाबेसलाच असतो. राईट, आता मी चेंजेस केले, मी ग्रुप केले, रो ग्रुपिंग केलं, म्हणजे माझी जी काही एसक्यूएल ची क्वेरी आहे ती मॉडिफाय झाली. आता एसक्यूएल ची क्वेरी जर मॉडिफाय झाली फॉर एक्झाम्पल, तर ऑब्व्हियसली ती क्वेरी परत डेटाबेसला जाऊन एक्झिक्यूट होणार. एक्झिक्यूट झाल्यानंतर जे काही 39 रोज डिराईव्ह होतील बेस्ड ऑन म्हणजे फेच होतील बेस्ड ऑन दॅट क्वेरी, तर तेवढाच डेटा पॉवर बीआय मध्ये
किंवा क्वेरी एडिटरमध्ये फेच केला जाईल. ओके, आणि ते मॉडिफिकेशन होत असल्यामुळे एवढा टाइम लागतोय. राईट, मग आपण एक्सेल मध्ये करून बघितलं होतं. क्वेरी एडिटर सेम आहे इथं पण तिथं पण. काही एक्सेल आहे आणि पॉवर बीआय आहे म्हणून काही स्पीडमध्ये फरकचा संबंध नाहीये. ओके, असं काहीच नाही. क्वेरी एडिटर सेम आहे. पण तिथं काय होतं, तिथं म्हणजे इन केस ऑफ एक्सेल तुमचा डेटा इमिडिएटली अवेलेबल होता. इन दी रिसोर्स जो आहे, त्याचा सोर्स जो आहे तो एक्सेल इटसेल्फ होता. त्यामुळे त्याला वेट करायची गरज नव्हती. राईट, दॅट इज फॉर द इन मेमरी. तो जो आहे तो इम्पोर्ट मोड झाला. ओके, जर डेटा तुमचा क्वेरी एडिटर मध्ये फेच केलेला असेल तर तुम्हाला एवढा वेळ नाही लागत ग्रुप बाय ऑपरेशन परफॉर्म करायला. पण इथं ऑब्व्हियसली तुमचा डेटा जो आहे तो डेटाबेस कडून रिक्वेस्ट केला जातो. ओके, जोपर्यंत हे ऑपरेशन परफॉर्म नाही होत तोपर्यंत मी तुम्हाला क्वेरी फोल्डिंग हा पार्ट शो नाही करू शकत. ठीक आहे, तर लेट्स फिनिश दॅट ऑपरेशन, गिव्ह द टाइम. तोपर्यंत आपण ऍडव्हान्टेजेस डिस्कस करू याच्या क्वेरी फोल्डिंगचे. तर ह्याच्यामध्ये काय फर्स्ट ऍडव्हान्टेज आहे, रिअल टाइम डेटा. रिअल टाइम डेटा म्हणजे तुम्हाला रिपोर्ट रिफ्रेश करायची गरज नाही. ओके, ऍज सून ऍज डेटा चेंजेस इट विल बी ट्रान्सफर्ड टू द पॉवर बीआय ऑटोमॅटिकली. पण कधी सर्व्हिस वरती असताना. ओके, नॉट इन दिस वन, दी पॉवर बीआय मध्ये. ओके, इट इज स्टील वर्किंग. ठीक आहे, त्याच्यानंतर रिड्यूस डेटा डुप्लिकेशन. ओके, जर तुमचा डेटा सोर्स मध्ये असल्यामुळं ओके डुप्लिकेट डेटा वगैरे क्रिएट नाही होणार. सो इट विल रिमेन दी डेटा रिमेन्स इन द डेटा सोर्स. दॅट्स वाय रिड्युसिंग डुप्लिकेशन अँड पोटेन्शियल डेटा इंटिग्रिटी इश्यू. ओके, डेटा सिक्युरिटीचा जो इश्यू आहे तो ऑब्व्हियसली पॉवर बीआय मध्ये डेटाच नाही येत आहे, तर तो इश्यू येणार कसा, होणार कसा, हाऊ इट विल हॅपन. राईट, म्हणजे जो आधी इश्यू होता इम्पोर्ट मोड मध्ये, जर पॉवर बीआय फाईल यूज केला असेल, तुम्ही इम्पोर्ट मोड यूज केला असेल तर तुमचा डेटा पॉवर बीआय मध्ये असतो. तुम्ही जर ती फाईल शेअर केली तर ऑब्व्हियसली दॅट पर्सन विल बी एबल टू व्ह्यू युअर डेटा. इन केस ऑफ क्वेरी एडिटर त्याच्याकडे जर ह्याचे ऍक्सेस नसतील तर इट विल नॉट बी एबल टू, आय मीन दॅट पर्सन विल नॉट बी एबल टू व्ह्यू द डेटा. इव्हन डायरेक्ट क्वेरी मोड मध्ये तुम्ही डेटाच व्ह्यू करू शकत नाही पॉवर बीआय मध्ये, कारण डेटाच नसतो पॉवर बीआय मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर सेंट्रलाइज्ड गव्हर्नमेंट डेटा सिक्युरिटी अँड गव्हर्नमेंट पॉलिसीज आर एन्फोर्स्ड ऍट द सोर्स. जे काही सिक्युरिटीचे पॉलिसीज आहेत त्या डेटा सोर्सलाच म्हणजे डेटा बेसलाच ऍप्लिकेबल असतील. इथं पॉवर बीआय मध्ये तुम्हाला काय त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करायची गरज नाहीये. ओके, स्टील इट इज वर्किंग. ओके, लेट्स गिव्ह सम टाइम. ठीक आहे, मला थोडस मेमोरी रिलीज करतो. कारण सीपीयू मेमरी मी बघतोय की जसं की माझी जी मेमरी आहे ती खूप हाय लेवलला जाऊन यूज केली जात आहे. ओके, राईट, ऑपरेशन आय थिंक परफॉर्म झालेलं आहे. एवढ्या फास्टर मेमरी रिलीज झाली म्हणजे नाही झाली. ओके, तर सीपीयू बघा 99% सीपीयू यूज होत आहे. ओके, तर हा वाला पार्ट. ओके, कधी कधी जर तुमचं असं पॉवर बीआय वगैरे लोड घ्यायला लागला तर इन दॅट केस तुम्हाला काही प्रोसेसेस असतात, त्या प्रोसेसेस क्लोज कराव्या लागतात. ओके, तर मी म्हटलं एंड. खूप साऱ्या प्रोसेसेस चालू असतात बॅक एंडला ज्या की तुम्हाला गरजेच्या नसतात, पण येस तुम्हाला त्या क्लोज कराव्या लागतील. जोपर्यंत मेमरी तुम्ही रिलीज करत नाही तोपर्यंत हे ऑपरेशन फास्टर होणार नाही. ओके, फाईन. अजून आय हॅव टू शो समथिंग लार्ज. ठीक आहे, बघा आता हे ऑपरेशन परफॉर्म झालं. राईट, आता मला तुम्हाला काय दाखवायचं होतं, तर क्वेरी फोल्डिंग. क्वेरी फोल्डिंग म्हणजे बघा सोर्स वरती आलो मी, सोर्स वरती क्लिक केलं आणि किंवा नेव्हिगेशन वरती आलो, इथं राईट क्लिक केलं तर इथं बघा व्ह्यू नेटिव्ह क्वेरी म्हणून आहे. ह्याच्यामध्ये बघा काय आहे, फक्त सिलेक्ट स्टेटमेंट आहे, सिलेक्ट. ओके, ही जी क्वेरी आहे मी स्वतः एसक्यूएल क्वेरी डिफाईन केलेली नाहीये. ही एसक्यूएल क्वेरी क्वेरी एडिटरने क्रिएट केलेली आहे. राईट, आणि अकॉर्डिंगली टेबल डॉट डेटा सेल्सला अलियास यूज करून त्याने
टेबल असं व्हेरिएबल म्हणजे अलियास दिलं आणि तो यूज करून हे सगळे कॉलम्सला वगैरे अलियास यूज केला, दॅट इज फाईन. पण ह्याच्यामध्ये मी कुठं ग्रुप बाय यूज केले का नाही? जर मी ग्रुप बाय यूज नाही केलं तर इट इज लोडिंग ऑल द डेटा. आता तुम्ही म्हणताल हा डेटा इथं प्रिव्ह्यू साठी अवेलेबल आहे, कॅशे मेमरीमध्ये सेव्ह केला जातो टेम्पररी, ठीक आहे. पण मी जर ग्रुपड वरती आलो आणि ह्याच्यावरती जाऊन बघितलं व्ह्यू नेटिव्ह क्वेरी, तर ही स्टेप ऍड केल्यानंतर तुमची फक्त एवढीच एसक्यूएल क्वेरी एक्झिक्यूट केली गेली आहे. एवढीच एसक्यूएल क्वेरी म्हणजे एव्हरी टाइम वेन एव्हर यू ट्राय टू मेक दी मॉडिफिकेशन, तुम्ही काही अजून मॉडिफिकेशन केले तर पॉवर बीआय विल क्रिएट, म्हणजे पॉवर क्वेरी एडिटर विल क्रिएट विल मॉडिफाय युअर एसक्यूएल क्वेरी, आणि जी मॉडिफाय केलेली क्वेरी आहे तीच क्वेरी तिथे जाऊन परफॉर्म होईल. ओके, आता तुम्ही जर ह्याच्यामध्ये बघितलं वेअर क्लॉज वगैरे आहे का नाहीये, राईट, व्ह्यू नेटिव्ह क्वेरी ह्याच्यामध्ये वेअर क्लॉज आहे का नाहीये, फक्त ग्रुप बाय आहे, ग्रुप बाय सेगमेंट अँड रिजन, राईट. तुम्ही इथं जावा, रिजन मध्ये जाऊन 2-3 रिजन काढून टाका, फिल्टर अप्लाय करा, तुमचं इथं वेअर क्लॉज येईल, वेअर क्लॉज येईल, राईट. म्हणजे तुमची क्वेरी फोल्डिंग होते. दिस इज व्हॉट द ऍक्च्युअली क्वेरी फोल्डिंग, क्वेरी चेंज होते ऍज पर दी डेटा रिक्वायरमेंट. तुम्ही जे काही ऑपरेशन क्वेरी एडिटर मध्ये परफॉर्म करताल अकॉर्डिंगली इट विल, म्हणजे क्वेरी एडिटर हॅज ॲबिलिटी टू मॉडिफाय युअर एसक्यूएल क्वेरी. Okay, and whatever will be the latest query, that query will be executed at source. Source meaning database, जो काही तुमचा डेटाबेस आहे तो. इथं सिक्वल सर्व्हर यूज करतो तर मी सिक्वल सर्व्हर म्हणेल. ओके, सिक्वल सर्व्हर मध्ये एक्झिक्यूट केलं जाते आणि तेवढाच डेटा इन्स्टेड ऑफ फेचिंग. ओके, तर इट वॉज टेकिंग टाइम बिकॉज जी काय माझ्या लॅपटॉपची मेमरी होती ती ब्लॉक झाली होती म्हणून. ठीक आहे, मी आता क्लोज अँड अप्लाय केलं तर बघा आता परत क्लोज अँड अप्लाय केलं की इट विल गो अँड फेच द डेटा. आता मगाशी आपण बघितलं होतं, आपण इम्पोर्ट मोड यूज केला होता. इम्पोर्ट मोड यूज केल्यानंतर आपल्याला इथं डेटामध्ये जाऊन डेटा दिसत होता, राईट. वी वर एबल टू सी द डेटा, राईट. आपण डेटा सेट बघू शकत होतो. पण इन केस ऑफ डायरेक्ट क्वेरी मोड तुम्ही डेटा सेट बघू शकत नाही. ओके, डेटा सेट बघू शकत नाही. मग आता ऑब्व्हियसली डेटा सेट डायरेक्ट क्वेरी मोडचे जसे ऍडव्हान्टेजेस आहेत तसं तुमचा डिसएडव्हान्टेजेस पण आहे. क्वेरी परफॉर्मन्स डिपेंडिंग ऑन द कॉम्प्लेक्सिटी ऑफ क्वेरीज अँड डेटा सोर्स परफॉर्मन्स. ओके, देअर कॅन बी डिले इन रेंडरिंग द व्हिज्युअल्स. ओके, लेट्स फिनिश दिस. ठीक आहे, आता याचं म्हणणं काय माहिती आहे काय, की आता जसं वेळ लागला, ओके, बाय एनी रिझन, तर डिपेंडिंग ऑन द कॉम्प्लेक्सिटी ऑफ क्वेरी तुमचं जे काही व्हिज्युअल्स क्वेरी म्हणजे डेटा फेच करायचं आहे. तुम्ही आता इथं ह्याच्यामध्ये एखादा व्हिज्युअल क्रिएट केला, डायरेक्ट क्वेरी यूज करून एखादा व्हिज्युअल म्हणजे सपोज बार चार्ट क्रिएट केला आणि बार चार्ट वरती तुम्ही एखादा फिल्टर अप्लाय केला, तर त्याचं पण काय होतं, क्वेरी मॉडिफाय होते आणि वेअर क्लॉज जातो आणि डेटा सोर्सला एक्झिक्यूट करून तेवढाच डेटा फेच केला जातो. ओके, त्याच्यानंतर लिमिटेड ट्रान्सफॉर्मेशन्स. आता क्वेरी एडिटर मध्ये आपण ग्रुप बाय हे ट्रान्सफॉर्मेशन बघितलं, राईट. बघा मी इथं बघा डायरेक्ट क्वेरी मोड यूज केलाय तर तुमचा डेटा व्ह्यू मिसिंग आहे. एक रिपोर्ट व्ह्यू आहे आणि एक तुमचं मॉडेल व्ह्यू आहे. डेटा व्ह्यू कुठे आहे, तर तुम्ही डेटा व्ह्यू करू शकत नाही इन केस ऑफ डायरेक्ट क्वेरी मोड, म्हणून तुमचा डेटा व्ह्यूच नाहीये ह्याच्यामध्ये, बिलकुल नाहीये, राईट. मी काय करतो, टेंटेटिव्हली एखादं दुसरं हे वाला लोड करतो, बघा डेटा व्ह्यू पण ऍड होईल म्हणून, जस्ट टू शो यू समथिंग. ओके, मी म्हटलं पोटेन्शियल रिस्क वगैरे वॉर्निंग, इट इज फाईन, एव्हरीथिंग इज फाईन. आता बघा डेटा व्ह्यू आला, इम्पोर्ट मोड आहे ह्याच्यावरती. बघा स्टोरेज मोड काय आहे, इम्पोर्ट. इथं बघा इम्पोर्ट. पण जर मी सेल्स डेटावरती गेलो तर स्टोरेज मोड काय आहे, डायरेक्ट क्वेरी. आणि इथं रिफ्रेश, लास्ट रिफ्रेश वगैरे दाखवतं का, जसं इम्पोर्टला दाखवतं डेटा रिफ्रेश, त्याला दाखवतं का नाही का, तर इट इज लाईक लाईव्ह कनेक्शन. ऑटोमॅटिकली युअर डेटा विल गेट अपडेटेड इन द सोर्स, आय मीन इन द पॉवर बीआय. ओके, आता मी इथं आलो बघा, इथं आल्यानंतर बघा हा टेबल 4चा डेटा दिसतोय. मी सेल्स डेटावरती क्लिक केलं, व्हॉट दिस सेज, दिस टेबल युजेस डायरेक्ट क्वेरी अँड कॅनॉट बी शोन, राईट. तुम्ही डेटा बघू शकत नाही. मग तुम्ही काय करू शकता, इन केस ऑफ डायरेक्ट क्वेरी फक्त तुम्ही व्हिज्युअल्स क्रिएट करू शकता. ओके, आणि रिलेशनशिप क्रिएट करू शकता. ऑब्व्हियसली जर त्याच्यामध्ये रिलेशनशिप्स असतील तर तुम्ही रिलेशनशिप पण मॉडिफाय करू शकता इन केस ऑफ डायरेक्ट क्वेरी. पण तुम्ही डेटा विथ रिस्पेक्ट टू डेटा तुम्ही चेंजेस नाही करू शकत. ओके, यू विल नॉट बी एबल टू परफॉर्म दी चेंजेस, राईट. ठीक आहे, तर हे जे काही लिमिटेशन्स आहेत म्हणजे लिमिटेड डेटा ट्रान्सफॉर्मेशन. आता विथ रिस्पेक्ट टू क्वेरी एडिटर
ज्या ज्या गोष्टी तुम्ही एसक्यूएल मध्ये करू शकता आणि त्या सेम गोष्टी इथं आहेत, त्याच गोष्टी फक्त तुम्हाला इथं मोस्टली परफॉर्म करायला मिळतील. अदरवाइज इट इज नॉट अलाउइंग यू टू परफॉर्म दी ट्रान्सफॉर्मेशन. सगळे ट्रान्सफॉर्मेशन जे काही क्वेरी एडिटर मध्ये आहेत ते सगळे ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही इथले करू शकत नाही. हे जे काही ऑपरेशन्स आहेत, ओके, हे करू शकत नाही. तुम्ही रिमूव्ह कॉलम वगैरे करू शकता, दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. राईट, रिमूव्ह कॉलम करू शकता, हे वाला करू शकता. पण जर तुम्ही लेट्स से स्प्लिट कॉलम वगैरे ट्राय केलं तर इट इज नॉट गोइंग टू वर्क. राईट, मी म्हटलं बाय डिलिमिनेटर, ओके, बाय नंबर ऑफ कॅरेक्टर मी हे ऑपरेशन परफॉर्म करण्याचा प्रयत्न करतो. ओके, लेट मी से 3 and let me hit the button. Okay, whether it is able to perform. सगळेच ऑपरेशन सपोर्ट नाही करत. ओके, लेट्स सी फॉर स्प्लिट कॉलम इट इज वर्किंग और नॉट. ओके, मे बी नो, बट देर इज नो चान्स. राईट, तर वर्क व्हायलाच नाही पाहिजे फॉर एक्झाम्पल. बट येस, असं नाही की सगळे ऑपरेशन वर्क पण नाही होत, म्हणजे सगळेच होणार नाहीत असं नाही. त्यातले काही सिलेक्टेड ऑपरेशन्स वर्क करतात इन केस ऑफ डायरेक्ट क्वेरी मोड. इन केस ऑफ, मी कॅन्सल करतो ऑपरेशन. ओके, लेट्स नॉट स्पेंड मच टाइम ऑन दिस. मी डिस्कार्ड करतो चेंजेस पण. ठीक आहे, सेल्स डेटावरती जे काही चेंजेस केले मी आता, तर ते तर सगळे ऑपरेशन्स परफॉर्म करू शकत नाही तुम्ही. दॅट इज वॉट द लिमिटेशन्स. ठीक आहे, त्याच्यानंतर डेटा सोर्स कम्पॅटिबिलिटी. ऑब्विसली डायरेक्ट क्वेरी मोड जो आहे तो तुमच्या फाईल सोबत, एक्सेल फाईल सोबत, सीएसव्ही फाईल सोबत किंवा एनी अदर टाइप ऑफ फाईल, इवन विथ द फोल्डर, इवन विथ द क्लाउड, शेअर पॉईंट वगैरे, तर तुम्ही ते डायरेक्ट क्वेरी मोड यूज करू शकत नाही. यूज करू शकत नाही. ओके, तर मग कुठे यूज करू शकता? तर त्याच्यासाठी बघा, हे आहे, दीज आर द डेटा. अमेझॉन रेडशिफ्ट हा डेटाबेस यूज करू शकता, त्याच्यासोबत डायरेक्ट क्वेरी मोड अलाउड आहे. अजूर एचडी इनसाइड स्पार्क म्हणून आहे, अजूर एसक्यूएल डेटाबेस म्हणून आहे, अजूर एसक्यूएल डेटा वेअर हाऊस म्हणून आहे, आयबीएम नेटेजा म्हणून आहे, इम्पाला, ओरेकल डेटाबेस, सॅप हाना बिझनेस वेअर हाऊस, स्नोफ्लेक तुम्ही यूज करू शकता, सॅप हाना यूज करू शकता, स्पार्क यूज करू शकता, एसक्यूएल सर्व्हर, टेरा डेटा, हे जे डेटाबेस आहेत ह्याच्यासोबत तुमचा डायरेक्ट क्वेरी मोड तुम्ही यूज करू शकता. ओके, ह्याच्यासाठी एक हिंट मी इथे ऍड केलेले आहे. तुम्ही जर स्वतः मॅन्युअली एसक्यूएल स्टेटमेंट, ओके, त्यावेळेस डेटाबेसला कनेक्शन करतो आपण, इथं जाऊन सिक्वल सर्व्हर वगैरे करतो, आणि तिथं जर तुम्ही एसक्यूएल स्टेटमेंट एंटर केलं तर तुमचं क्वेरी फोल्डिंग काम नाही करणार. क्वेरी फोल्डिंग काम नाही करणार. ओके, दॅट इज व्हॉट यू नीड टू रिमेंबर. इफ यू एंटर द एसक्यूएल स्टेटमेंट इन डायरेक्ट क्वेरी मोड, देन क्वेरी फोल्डिंग विल नॉट वर्क. ओके, तर हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर लास्ट मोड स्टोरेज मोड, म्हणजे लाईव्ह कनेक्शन मोड. स्टोरेज मोड, लाईव्ह कनेक्शन. आता लाईव्ह कनेक्शन म्हणजे काय? तर ऑब्विसली इट इज व्हेरी सिमिलर टू दी डायरेक्ट क्वेरी मोड. ओके, तुम्हाला ऑलवेज रिअल टाइम डेटा वगैरे मिळेल, पण ह्याच्यामध्ये पण तुम्ही सगळ्या डेटाबेस सोबत कनेक्शन करू शकत नाही. इव्हन इन केस ऑफ आता पॉवर क्वेरी एडिटर मध्ये जर डायरेक्ट क्वेरी मोड यूज केला तर तुम्ही इथं रिलेशनशिप वगैरे क्रिएट करू शकता. इन केस ऑफ लाईव्ह कनेक्शन तुम्ही फक्त व्हिज्युअल्स क्रिएट करू शकता, अदर दॅन नथिंग, मिनिंग व्हिज्युअल सोडून तुम्ही दुसरं काहीच नाही करू शकत. ओके, आता लाईव्ह कनेक्शन जे आहे ते सगळ्या डेटाबेस सोबत किंवा सगळीकडेच पॉसिबल नाही ऑब्विसली. तर त्याच्यासाठी फक्त जो पॉवर बीआय वरती, पॉवर बीआयची जी सर्व्हिस आहे त्याच्यावरती जे काही रिपोर्ट पब्लिश केलेले आहेत, ज्याचा ऍक्सेस तुम्हाला आहे, तिथून तुम्ही जो डेटा सेट आहे तो तुम्ही ऍज अ लाईव्ह कनेक्शन ऍक्सेस घेऊ शकता, किंवा अॅझूर अनालिटिकल सर्व्हिस म्हणून आहे. या दोनच ठिकाणी तुम्हाला फक्त अलाउड आहे. ओके, हा पण अॅझूर अनालिटिकल सर्व्हिसचाच पार्ट आहे, सिक्वल सर्व्हर अनालिसिस सर्व्हिस म्हणून. ठीक आहे, ऑन प्रिमायसेस असेल तर या केसेसमध्ये तुम्ही लाईव्ह कनेक्शन करू शकता. अदरवाइज इट इज नॉट अलाउड टू मेक द लाईव्ह कनेक्शन विथ पॉवर बी. ओके, आता इथं मी आलो, इथून मी म्हटलं पॉवर बीआय डेटा सेट्स. ओके, आय एम ट्राइंग टू गेट कनेक्टेड विथ द डेटा सोर्स. ओके, आता बघा मी इथं जे क्रेडेन्शियल यूज केलेले आहेत, हा ईमेल आयडी, ह्याच्या बेसिसवरती इट विल स्कॅन माय ऑल द डेटा सेट्स विच आर पब्लिश्ड ऑन दी ऍप्स. ओके, कुठले कुठले ऍप्स आहेत? तर हे जे ऍप्स आहे, ओके, हे जे फोल्डर्स आहेत, ओके, हे सगळे फोल्डर्स तुम्हाला दिसतील. ह्याच्यामध्ये RLS म्हणून आहे, डेमो म्हणून आहे, डेटा मॉडेलिंग म्हणून आहे. राईट, हे सगळे रिपोर्ट्स तुम्हाला तिथं ऑब्विसली
दिसणार आहे. तुम्ही बघितलं बघा, RLS आहे, डेमो आहे, डेटा मॉडेलिंग आहे, राईट, तोच डेटा आहे. त्याच्यानंतर अदर काही फोल्डर्स आहेत त्याच्यामध्ये लाईव्ह कनेक्शन वगैरे आहे. तर मी काय करतो, लाईव्ह कनेक्शन वरती सिलेक्ट करतो आणि ह्याच्यावरती डबल क्लिक करा. तो डेटा सेट तुमचा फेच केला जाईल पॉवर BI मध्ये ऍज इट इज. तिथं जेवढे टेबल्स असतील तेवढे सगळे टेबल्स तुम्हाला इथं दिसतील. ओके, बघा इथून तुम्हाला इट इट सेज तुम्ही सिलेक्ट करू शकता कुठले कुठले टेबल्स पाहिजे. मी म्हटलं कॅलेंडर, कस्टमर, राईट, प्रोडक्ट, सेल्स टेरिटरी, एवढेच मला टेबल्स पाहिजे. अदर टेबल्स मला नको आहेत. कुठून येते बघा, पॉवर BI API, ओके, .powerbi.com तिथून येत आहे, राईट. आणि मी म्हटलं ओके. तर ऑब्विसली ज्या वेळेस तुम्ही लाईव्ह कनेक्शन यूज करताय, आता इथं बघा लाईव्ह कनेक्शन, मी म्हटलं आधीच माझा डायरेक्ट क्वेरी मोड आहे. डायरेक्ट क्वेरी मोड मी काय करतो, लेट मी डिलीट दॅट. ओके, आता मला डायरेक्ट क्वेरीची काही घेणं नाही, मी फक्त लाईव्ह क्वेरी मोड ठेवलाय. ओके, आता इथं बघा, ह्या क्वेरीवरती गेल्यानंतर इथं तुम्हाला रिफ्रेशचं वगैरे ऑप्शन नाही आहेत. पहिली गोष्ट, इव्हन डायरेक्ट क्वेरी मोड मध्ये पण नाही येणार. दुसरी गोष्ट, एडिट क्वेरीचा ऑप्शन येते का, नाही येते. तुम्ही लाईव्ह कनेक्शनच्या मोड जर यूज केला असेल तर तुम्ही इथं ट्रान्सफॉर्म डेटा पण करू शकत नाही. पॉवर क्वेरी एडिटर इथं कुठलेच ऑपरेशन परफॉर्म करू शकत नाही. दाखवते का कुठलीही क्वेरी, एकही क्वेरी नाही दिसत, एकही क्वेरी का, तर दॅट इज नॉट अलाउड, राईट. इथं दिसतंय पण इथं नाही दिसत आहे. ओके, मॉडेलिंग मध्ये आलात तर तुम्ही मॉडेलिंग पण नाही करू शकत. यू विल नॉट बी एबल टू डू मॉडेलिंग ऑल्सो. आता तुम्ही म्हणताल इथं मॉडेलिंग मला दिसत आहे, राईट. बघा ह्याच्यावरती क्लिक करा आणि प्रॉपर्टीज वरती, मी आता मॉडेलिंग तुम्हाला अजून नाही सांगितलं, मी तुम्हाला शो करेल, पण इथले सगळे ऑप्शन्स हे जे डिजेबल आहेत. यू विल नॉट बी एबल टू मेक द चेंजेस. म्हणजे जे काही मॉडेल क्रिएट केलेलं आहे कुठं सर्व्हिस वरती, ते मॉडेल तुम्हाला ऍज इट इज यूज करावं लागतं, फक्त आणि फक्त व्हिज्युअल्स क्रिएट करण्यासाठी. ओके, फक्त आणि फक्त व्हिज्युअल्स क्रिएट करण्यासाठी. दॅट इज व्हॉट द यूज ऑफ लाईव्ह कनेक्शन. दॅट इज व्हॉट द यूज ऑफ लाईव्ह कनेक्शन. ठीक आहे. त्याच्यानंतर ऍडव्हान्टेज, रिअल टाइम डेटा असेल, लार्ज डेटा व्हॉल्युम्स असतील तर ऑब्विसली इट इज बेटर टू यूज द लाईव्ह कनेक्शन ऑल्सो इफ पॉसिबल. त्याच्यानंतर रिड्यूस डेटा स्टोरेज. ठीक आहे, त्याच्यानंतर डिसएडव्हान्टेज पण आहेत. परफॉर्मन्स, डेटा स्टोरेज कम्पेटेबिलिटी, सगळ्या डेटा स्टोरेज सोबत इट इज नॉट पॉसिबल टू मेक द लाईव्ह कनेक्शन, राईट. ऑफलाईन ऍक्सेस तुम्हाला नसणार आहे. इन केस ऑफ डायरेक्ट क्वेरी ऑल्सो ऑफलाईन ऍक्सेस नसणार आहे. ओके, अँड कॉम्प्लेक्स ट्रान्सफॉर्मेशन्स आर नॉट सपोर्टेड ऍट द सोर्स. जर काही ऑपरेशन्स म्हणजे कॉम्प्लेक्स ट्रान्सफॉर्मेशन्स, ओके, जर लाईव्ह ज्या डेटाबेस सोबत तुम्ही लाईव्ह कनेक्शन करताय तिथं जर सपोर्ट करत नसतील तर इट इज नॉट गोइंग टू परफॉर्म. ओके, देन व्हॉट इज डिफरन्स बिटवीन इम्पोर्ट, डायरेक्ट क्वेरी अँड लाईव्ह कनेक्शन. ओके, तर ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे. सगळ्यात पहिला, क्वेरी एडिटर मध्ये कुठल्या कशासोबत, इम्पोर्ट मोड सोबत तुम्ही काम करू शकता. ओके, डायरेक्ट क्वेरी अँड लाईव्ह कनेक्शन मध्ये तुम्ही क्वेरी एडिटर यूज करू शकत नाही. ओके, ऑब्विसली आपण इथं बघितलं होतं, पण तिथं काय SQL क्वेरी मॉडिफाय करत होतो, क्वेरी फोल्डिंग करत होतो. ओके, तर तिथं तुमचे ट्रान्सफॉर्मेशन क्वेरी एडिटर मध्ये होत नव्हते, ते डेटाबेसलाच होत होते. बिकॉज डायरेक्ट क्वेरी मोड वॉज मॉडिफाईंग द क्वेरी, म्हणजे क्वेरी फोल्डिंग होत होतं. मॉडेलिंग तुम्ही इम्पोर्ट मोड मध्ये करू शकता, म्हणजे रिलेशनशिप वगैरे क्रिएट करणं. अजून मी तो पार्ट डिस्कस नाही केला, बट येस, मी फक्त तुम्हाला इथं एवढं सांगा, पण त्यावेळेस मी पण अगेन आय विल हायलाइट यू दिस पॉईंट. ओके, इम्पोर्ट मोड, डायरेक्ट क्वेरी मोड मध्ये तुम्ही रिलेशनशिप वगैरे क्रिएट करू शकता दोन टेबलच्या मध्ये. बट इन केस ऑफ लाईव्ह कनेक्शन तुम्ही ते पण करू शकत नाही. हा पण पार्ट मी तुम्हाला शो केलाय. ओके, विज्युअल्स तुम्ही तिन्ही याच्यामध्ये इम्पोर्ट मोड मध्ये, डायरेक्ट क्वेरी मध्ये, लाईव्ह कनेक्शन मध्ये, तिन्ही मध्ये करू शकता. ओके, त्याच्यानंतर सर्व्हिस, मी म्हटलं रिक्वायर रिफ्रेश. ओके, तर रिक्वायर्ड रिफ्रेश, इम्पोर्ट मोड मध्ये तुम्हाला रिफ्रेश करायची गरज आहे. डायरेक्ट क्वेरी मध्ये आणि लाईव्ह कनेक्शन मध्ये डेटा सेट रिफ्रेश करायची गरज नाहीये. इव्हन दॅट ऑप्शन्स आर डिसेबल्ड, राईट. करंट डेटा डिस्प्लेड, डायरेक्ट क्वेरी आणि लाईव्ह कनेक्शन मध्ये तुमचा करंट डेटा डिस्प्ले होत असतो, ऑटोमॅटिक होत असतो. बट इन केस ऑफ इम्पोर्ट तुम्हाला मॅन्युअली रिफ्रेश करायला लागतो. ओके, त्याच्यानंतर डेटा कॉपी टू PBI, पॉवर BI फाईल मध्ये डेटा कॉपी कुठल्या ह्याच्यामध्ये होतो, तर फक्त इम्पोर्ट मोड मध्ये होतो. डायरेक्ट क्वेरी आणि लाईव्ह कनेक्शन मध्ये होत नाही. डेटा स्टेज इन सोर्स, सोर्स मध्ये डेटा कुठल्या कुठल्या मोड मध्ये राहतो, तर डायरेक्ट क्वेरी आणि लाईव्ह कनेक्शन. तर दिस इज व्हॉट द समरी, व्हॉट एव्हर वी हॅव डिस्कस्ड इन दिस सेशन. ओके, so this is all about the storage modes in Power BI.